तर चला आता स्वामींच्या प्रसादासाठी आपण एक छानसा पदार्थ बनवणार आहोत आणि त्यामध्ये स्पेशली म्हणजे सगळं सात्विक असणार। आणि मी चहा घेतोय बऱ्याच दिवसांनी आणि श्रीला ना नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते। तर आज आहे गुरुवार, नवरात्रातली 5वी माळ, रंग आहे पिवळा आणि तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा। तर सकाळचे जे काही गोष्टी असतात प्रातःविधी आणि सगळी क्लिनिंग वगैरे माझी आटोपली आहे आणि मी आज पहिल्यांदा म्हणजे अकॉर्डिंग टू नवरात्र कॉस्ट्युम वेअर केलाय, कलर वगैरे। तर खरं सांगायचं म्हणजे मी सगळ्या साड्या वगैरे व्यवस्थित काढून ठेवल्या होत्या, क्लिनिंग केली होती एवढ्या जोशमध्ये, तेवढाच उत्साहाने 9 दिवसाच्या 9 साड्या वगैरे बाजूला काढून ठेवल्या होत्या। पण अचानक श्री आजारी पडला आणि गेले 4 दिवस मी दवाखान्याच्या फेऱ्या करते, आज पण जायचं आहे। तर त्यामुळे तितका उल्हास वाटत नाहीये, मुलं आजारी असले की ते होतच। क्लिनिंग मी कालच करून ठेवली। तुम्ही म्हटलात की गुरुवारी डोकं धुवायचं नाही आणि त्यासोबतच गुरुवारी घर म्हणजे फरशी वगैरे पुसायची नसते, तर मी ते सगळं अगोदर म्हणजे कालच केलंय। तर आज फक्त पूजा करणार आहे आणि थोड्या वेळात मी चेंज करेन, मी साडी वेअर करून मग पूजेला बसेन। मी काहीच तयारी केलेली नाही सध्या, तुम्हाला दिसत असेल। तर अगोदर पूजा करून घेते, परत आपल्याला जायचं आहे ते म्हणजे दवाखान्यात। तर ते डॉक्टरच्या म्हणजे वेळेनुसार आपण तिकडे जाऊया, काय आहे काय नाही ते तुम्हाला पुढे कळेलच। पण मागच्या गुरुवारी ज्या काही चुका माझ्याकडनं झाल्या होत्या त्या या गुरुवारी होणार नाही त्याची मी दक्षता घेतेय। सारामृत वाचताना ते व्यासपीठावर ठेवून आपण आसनावरती बसायचं, अशा काही गोष्टी आहेत तर त्या यावेळी दुरुस्त करण्याचा प्रयत्न करेन। तरीही काही चुकलं तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी नक्कीच माझ्या स्वतःमध्ये बदल करेन। पण यावेळी अगदी साध्या सुद्धा पद्धतीने मी पूजा करणार आहे, कारण की त्याला 1-2 दिवस झाले मी शाळेत पण पाठवलं नाही, कारण 100च्या पुढे त्याला ताप होता। अचानक त्याला ताप आला, त्यामुळे मग मला त्याला पण लक्ष देणं तितकं जास्त गरजेचं आहे। तर मी अगोदर पूजा आटोपून घेते आणि काही चुकलं वगैरे तर मला तुम्ही समजून घ्या। आणि हा दुसरा गुरुवार असणार आहे माझा। पहिला गुरुवार मी मागच्या गुरुवारी शेअर केला होता, दुसऱ्या गुरुवारी एक अडचण होती त्यामुळे मग मला ते करता नाही आलं। तुम्ही समजू शकता आपला लेडीजवाला प्रॉब्लेम, त्यामुळे मग तो गुरुवार मी धरला, परंतु तो उपवास केला पण पूजा करायची नसते त्यामुळे तो गेला। आता हा दुसरा असणार आहे। तर चला आता मी पटकन पूजेला लागते। या इथे साड्या वगैरे काढून ठेवल्या होत्या, त्यासोबत इथे पण काही साड्या मी बाजूला काढून ठेवल्या होत्या, पण ते पॉसिबल नाही झालं असो। आणि अगोदर तुम्हाला इथं काय काय तयारी केली ते दाखवते, वातावरण दाखवते तुम्हाला। तर पूजेचं सगळं साहित्य घेतलंय मी, आता चेंज करते आणि मग भेटूया। तर पूजेसाठी रेडी झाली आहे मी, खाली कुकर वगैरे लावलाय आणि आता मस्तपैकी पूजा करून घ्यायची। आणि ही येलो साडी वेअर केली आहे मी आणि हा ब्लाऊज या साडीवरचा आहे, रेडीमेड नाही। मी खूप साऱ्या साड्यांवरती हा वेअर केलेला आहे। तर चला आता ऍक्च्युअल पूजेला सुरुवात करू। यावेळेस केस बांधलेत मी, वेणी घातली आहे बघा। मागच्या वेळी नाही का मी केस मोकळे सोडले होते, धुतले होते, तेव्हा बरेच कमेंट आले होते की गुरुवारी केस धुवायचे नाही आणि मोकळे पण पूजा करताना सोडायचे नाही, त्यामुळे मग मी वेणी बांधली आहे। यावेळी काही जास्त तामझाम केलेलं नाही, अगदी साधी सिंपल अशी साडी वेअर केली आहे आणि नवरात्राचा एक तरी दिवस साजरा होईल या निमित्ताने। कारण म्हणजे कुठले कलर्स वगैरे, तब्येत खराब असल्यामुळे मग मला ते करावंसं पण नाही वाटलं आणि तेवढा वेळही नव्हता, कारण त्याच्याकडे लक्ष रात्रभर जागायचं ते आणि मग दिवसभर त्याची काळजी, यामुळे मग ते राहिलंच माझं। सो इट्स ओके, पुढच्या वर्षी नवरात्र येणार आहे, तब्येतीची काळजी घेणं महत्वाचं आहे। चला आता पूजा करून घेऊ आणि पूजेसाठी सुरुवातीला मी साखर अर्पण करणार आहे, परंतु पूजा झाल्यानंतर मग मी स्वामींसाठी काहीतरी खास बनवणार आहे। खरं तर म्हणजे इतकं जास्त वेळ पण त्याला लागणार नाहीये प्रिपेअर करायला, कारण की आज तुम्हाला तर माहिती आहे काय सिच्युएशन आहे, कसं काय ते पटकन होणारा परंतु सात्विक आणि खूप छान हेल्दी आणि स्वामींना आवडेल असा पदार्थ बनवणार आहे। तर तो काय आहे ते पुढे तुम्ही पाहालच व्लॉगमध्ये। आता आपण पूजा मांडू आणि गेल्या वेळी मला बऱ्याच जणांनी रिकमेंड केलं होतं की पूजा मांडताना मागणं व्हॉइस ओव्हर कर, बोलू नकोस। तर आता आपण ते तसंच करूया, म्हणजे ज्या ज्या चुका गेल्या वेळेस झाल्यात त्या सगळ्यात दुरुस्त करू। पहिला गुरुवार केला होता त्या दिवशी मी सगळी इत्तंभूत माहिती पूजा कशी मांडायची काय याविषयी सगळं सांगितलं होतं, जे मला माहिती होतं ते, आणि त्यानुसारच आता इथं दिवा वगैरे प्रज्वलित करते मी। गुरुवारचा व्हिडिओ आहे, परंतु झालंय असं
गुरुवारी फिल्मिंग केला मी हा व्हिडिओ, परंतु एडिटिंग करणं मला पॉसिबलच झालं नाही, कारण तो आजारी असल्यामुळे रात्री अपरात्री जागणं या गोष्टी सुरू आहेत आणि त्यामुळे मग आज हा एडिटिंगला घेतला आहे मी व्हिडिओ. आणि या इथं दिसत असेल तर स्वामींना मी अभिषेक घालते. मी या अगोदर पण सांगितलेलं आहे की माझ्याकडे ना फक्त एक पाटा इथं आहे आणि चौरंग आणि त्याच्यासोबतचा पाट गावीचा आहे. सो महिनी दिलेला एक पाट होता तर तो पूजेसाठी आणि एक पाट आपण व्यासपीठासाठी वापरावा असा विचार केला मी. आणि आता रांगोळी वगैरे काढून घेते, अगदी पटापट होईल या हिशोबाने. मग साचे वापरण्याचा माझा प्रयत्न असतो आणि व्हॉइस ओव्हर करताना माझा आवाज थोडासा वेगळा येईल. त्याचं कारणही कसं, श्री जवळ झोपलेला असतो माझ्या आणि मग साहजिक आहे, मुलं आजारी असली की आईला थोडाफार संसर्ग हा होतो, कारण आजारी असल्यास तर ती जास्त कुशीत येतात आणि मग थोडंफार आपल्याला होतं. तर मला सुद्धा थोडी सर्दी झाली आहे, त्यामुळे नेहमीपेक्षा थोडासा वेगळा आवाज येऊ शकतो. तर आता छान अशी रांगोळी काढून घेते मी जसं सुरुवातीला सांगितलं, अगदी साधी पूजा मांडण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. आणि मोरपीस वगैरे स्वामींना आवडतात, तर त्या हिशोबाने त्यांच्या आवडीच्या गोष्टी पूजेमध्ये समाविष्ट करण्याचा पण प्रयत्न केला आहे मी. स्वामींना केशरी रंग आवडतो, त्यामुळे मग नारंगी रंगाची रांगोळी थोडीशी काढली आहे. त्यानंतर एका पाटावरती त्याचंच मी व्यासपीठ बनवलं आहे आणि त्याच्यावरती आता छानसा ऑरेंज कलरचा कपडा अंथरून मग पूजेला सुरुवात करते. गणपती बाप्पाला सुद्धा मी इथं सुपारीच्या स्वरूपात पूजन केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य पण ठेवलेला आहे. स्वामींसाठी साखरेचा नैवेद्य ठेवलेला आहे, त्यात तुळशीपत्र पण ठेवलं आहे. निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे सुरेंद्रगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, सकळ कार्यार्थ येती हाताती. मागच्या वेळी तुम्ही जे जे इन्स्ट्रक्शन्स दिले होते की तारक मंत्र म्हणायचा किंवा जे काही सांगितलं होतं ते सगळं केल्यानंतरच मग मी स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ वाचायला सुरुवात केली आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे मला पहिल्या गुरुवारी तर खूप छान प्रसन्न वाटलेलं. आता इथं श्री आजारी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, घरात थोडंसं मळं बसल्यासारखं वाटत होतं, परंतु गुरुवारची पूजा मांडली की वातावरणात एक वेगळ्याच प्रकारचं चैतन्य निर्माण व्हायला सुरुवात होते. आणि खरंच म्हणजे एक वेगळी पॉवर आहे आणि ते अनुभवण्यासाठी एकदा तरी तुम्ही गुरुवार करावेत असं मी सांगेन. आणि हो, संकट येत नाहीत अशातला भाग नाही, खूप साऱ्या अडचणी येतात आणि त्या अडचणीवर आपण कितपत ठामपणे आहोत आणि किती गोष्टींवरती मात करू शकतोय हे सुद्धा स्वामी आपल्याकडनं जज करत असतात असं मला तरी जाणवायला लागले. कारण असं मला वाटायचं की नाही सगळं सुरळीत पार पडेल, परंतु गोष्टी कॉम्प्लिकेटेड होत जातात. आपल्यातल्या सहनशक्तीचा कस लागतो याचा अनुभव मी या गुरुवारी तरी नक्कीच घेतलाय. आणि तरीही आपण कितपत ठाम राहतोय किंवा आपला निश्चय किती दृढ आहे हे कदाचित स्वामी पडताळत असतील. तर जे काही प्रॉब्लेम्स आज आले त्या सगळ्या गोष्टींना मात करत मी हा गुरुवार छान व्यवस्थित सागर संगीत साजरा करण्याचा प्रयत्न केला आहे माझ्या परीने. आणि मे बी बऱ्याच जणींचा अनुभव असा असू शकतो किंवा यापेक्षा वेगळा असू शकतो. तुम्हाला गुरुवार करत असताना काय काय अनुभव येतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, किंवा तुम्ही या अगोदर केले असतील तर तुमचे अनुभव मला जाणून घ्यायला नक्कीच आवडतील. तर 21 अध्याय आहेत स्वामींचे एकूण. ते वाचून झाल्यानंतर अर्धचंद्र आकृती डायरेक्शनमध्ये आपल्याला आरती करायची आहे स्वामींची. हे सुद्धा मला नव्याने माहिती झालं. सो तो बदल या वेळच्या आरतीमध्ये मी नक्कीच केलाय. म्हणजे आपल्याला ज्या गोष्टी माहिती होत्या त्यानुसार आपण स्वतःला अपग्रेड करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर त्याच नारंगी कपड्यामध्ये पोथी जी आहे ती व्यवस्थित मी ठेवून देते. आणि आत्ता मुजरा, तर मुजरा हा उजव्या हाताने करते मी. माझ्या कपाळाच्या जवळ जो हात आहे तो उजवा आहे, पण फ्रंट कॅमेऱ्याने मी शूट घेते. शूट घ्यायला कोणी नसल्यामुळे सो तुम्हाला वेगळं वाटू शकतं म्हणून क्लिअर केलं. छान अशी पूजा संपन्न झालेली आहे पाहू शकताय. आणि आता मी स्वामींसाठी छानसं नैवेद्याला काहीतरी बनवते. तर चला आता स्वामींच्या प्रसादासाठी आपण एक छानसा पदार्थ बनवणार आहोत आणि त्यामध्ये स्पेशली म्हणजे सगळं सात्विक असणार आहे. या इथं मी सगळं साहित्य घेतलेलं आहे, जसं की रताळं दिसतं तुम्हाला, तर त्यापासून आपण छानशी रेसिपी बनवणार आहोत. काय काय इन्ग्रेडियंट आहेत काय ते आता पुढे तुम्हाला पाहायला मिळतीलच. आणि हा प्रसाद खरंच खूप खूप जास्त म्हणजे
मनाला भावणारा असा आहे आणि स्वामींना तर नक्कीच आवडेल. तुम्हाला आवडतो की नाही ते आता पाहायचं. तर चला सुरुवात करू. हे रताळं जे आहे ते व्यवस्थित धुवून घेते मी स्वच्छ. तर या इथं मी मस्त असं स्वीट पोटॅटो घेतलेला आहे. तर रताळाचे काप बनवायचेत आपल्याला. त्यासाठी गोल गोल अशा चकत्या काढून घ्यायच्यात आणि शक्य तेवढ्या पातळ काढलेल्या बऱ्या राहतील. रताळ थोडंसं जाडसर असतं आणि हे उकडवून घेतलेलं नाहीये, कच्चं रताळ आहे. त्यामुळे मग ते कट करायला थोडंसं डिफिकल्ट जातं, कारण त्याचे काप बनवताना ॲक्युरेट ते येताना थोडंसं हे होतं. आता इथे ड्रायफ्रुट्स पण कट करून घेतलेत मी आणि पॅन ठेवला गॅसवरती. त्याच्यामध्ये आता 1 चमचाभर तूप घालते मी आणि तूप छान वितळलं की अजून थोडंसं मला गरजेचं वाटलं म्हणून मी अजून अर्धा चमचा त्याच्यामध्ये तूप टाकले. तुम्ही तुमच्या सोयीनुसार रताळं केवढं आहे, किती क्वांटिटीत करायचं त्यानुसार बनवू शकता. तर आता हे जे काप केलेत आपण रताळाचे ते तुपामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर छानपैकी मिक्स करून घेते मी, कारण त्याला खालची बाजू पण फ्राय झाली पाहिजे आणि वरच्या बाजूने पण. त्यामुळे आपल्याला ते हलवत राहावं लागणार आहे. या बाजूला आपले जे रताळाचे काप आहेत ते साजूक तुपामध्ये मी फ्राय करून घेते. पाहू शकताय. हे ना विशेषतः नवरात्रामध्ये पण चालतात किंवा उपवासाला पण खायला चालतात आणि नैवेद्यासाठी पण चालतात. तर पाहू शकताय किती छान वाटतंय. एकदम गोल्डन आणि छान असा याचा कलर चेंज होतोय. तर आत्ता मी घेते गुळ पावडर. साधारण अर्धी वाटी बस होते एका रताळासाठी. तुमच्याकडे गुळ पावडर नसेल तर तुम्ही याच्यात गुळ खिसून पण टाकू शकता. त्यामुळे लवकर रेसिपी बनते आणि गुळ पटकन मेल्ट होतो. आता इथं जे ड्रायफ्रुट्स आपण कट करून घेतलेले आहेत ना ते टाकलेत. याच्यामध्ये हवं तर तुम्ही काजू, बदाम, मनुके तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते टाकू शकता आणि छानपैकी हे तुपामध्ये फ्राय होऊ द्यायचं. म्हणजे ते ड्रायफ्रुट्स पण असे क्रंची लागतात खाताना. आणि आता याच्यामध्ये गूळ पावडर टाकायची आहे आणि जर गूळ पावडर नसेल तर गूळ टाकला तर थोडा जास्त वेळ लागू शकतो, पण काही हरकत नाही, टेस्ट सेमच लागते. तर आता हे पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुपामध्ये हा गूळ पूर्णपणे असा छानपैकी वितळायला लागला ना की मग खरा दरवळ सुटतो घरामध्ये लिटरली. आणि तुम्हाला नक्की शेजारचे म्हणून विचारणार की आज काय बनवलं, एवढा छान सुगंध येतोय म्हणून. आणि आता ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकते मी. याला म्हणतात सोने पे सुहागा, म्हणजे काय विचारूच नका. वेलची पूड टाकल्यानंतर तर सुगंध अगदी अप्रतिमच. आणि छानपैकी आता हे आपण मिक्स करून घेऊ आणि थोडंसं याला आपल्याला 5 मिनिट ढवळवत राहावं लागतं, कारण तो गूळ मेल्ट होईपर्यंत बुडाला लागू नये. आपण ॲज इट इज जर ठेवलं तर ते बुडाला करपल्यासारखं होऊ शकतं. त्यामुळे थोडंसं तिथं मेहनत आहे, ढवळवत राहावंच लागतं, नाहीतर मग तो करपट भाग लागू शकतो खालच्या बाजूचा. तर आता छान आपला प्रसाद रेडी झालेला आहे आणि हे जे रताळाचे काप आहेत ते आपण आता डिशमध्ये काढून घेऊ. चुकून एखाद्या वेळी कुठे बटाट्याचे काप मी म्हटले असेल तर मला माफ करा, कारण ते आपण आदतचे मजबूर असतो. रेडी आहेत आपले रताळाचे काप आणि मस्त असे ड्रायफ्रुट्स, तूप वगैरे घालून मी बनवलेत, वेलची पूड वगैरे. तर चला आता स्वामींना हे अर्पण करूया आपण. किती टेम्पटिंग दिसते पाहू शकता. आत्ता खऱ्या अर्थाने झाली आपली पूजा. नैवेद्य वगैरे अर्पण केल्यानंतर खरंच खूप भारी वाटतंय आणि पहिल्यांदाच मी रताळाचे काप ट्राय केलेत आणि आय होप की तुम्हाला सुद्धा ही रेसिपी आवडली असेल. आणि अगदी झटपट होतात, म्हणजे 5 मिनिट जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही बिंदास हे बनवू शकता. आणि अशा प्रकारे नैवेद्याला काहीतरी आपण अगदीच वेळ नसेल तर. आज माझ्या मागे खूप गडबड धावपळ आहे, त्यामुळे मग मी अगदी शॉर्टबट स्वीट पूजा आटोपलेली आहे. पण मनातला भाव महत्त्वाचा आणि देवाप्रतीची श्रद्धा सगळ्यात जास्त महत्त्वाची असते. चला आता देवाला नैवेद्य अर्पण केला तर आता मी थोड्या वेळाने श्रीला पण हॉस्पिटलला घेऊन जाणार आहे. हे सगळं चेंज वगैरे करते आणि मग कंटिन्यू करते. आजपर्यंत काही ड्रेस कोड मी फॉलो केला नाही. त्याच्या मागचं रिझन म्हणजे जसं आई आली त्याच्या दुसऱ्या दिवशी हे बंदोबस्तासाठी आहेत आणि त्यामुळे मग प्रॉब्लेम असा झाला आहे की श्री आजारी पडला आहे आणि सलग आज 4था दिवस आहे
मी दवाखान्यात श्रीला घेऊन जाते आणि त्याची ताप कमी होत नाही आहे. सो आज डॉक्टर म्हणतात की आपण टेस्ट करूया जर ताप नाही राहिली तर. आणि त्याला खोकला वगैरे थोडाफार पण ताप जास्त टेन्शनदायक वाटतंय मला, त्यामुळे मग आता त्याला घेऊन जाते मी चेकअपसाठी. तर चला बघूया काय म्हणतात डॉक्टर ते. त्यामुळे मला नवरात्रीचं काहीच करता आलेलं नाही. सगळ्या साड्या वगैरे काढून ठेवलं तर 9 दिवस कुठल्या घालायच्या, काय काय करायचं, गरबा खेळायला जायचं, असं बरंच काही. पण आपण ठरवतो असंच सगळं काही होत नाही, कारण मुलं आजारी पडली की या सगळ्या गोष्टी खूप दुय्यम वाटतात. अगोदर त्यांची तब्येत महत्त्वाची आहे आणि सगळं असं मेसअप पडलेलं, मी काही आवरलेलं नाही आहे सध्या. सो अगोदर मी त्याला दाखवून येते दवाखान्यात आणि त्यानंतर मग आपण पुढे व्लॉग कंटिन्यू करू. वरती दाखव, ताप आली का पिल्लुडी? बघू दे ना. पोळायले जरा दाखवून येत. आता काय म्हणते आता ते रक्त जर घेतलं त्याचं ब्लड तर काय करायचं हा प्रश्न मोठा आहे. म्हणजे ना ऐकत नाही ग. नाही डॉक्टरचं ऐकावंच लागतंय तुझ्या जीवासाठी. कुठं काय येणारच नाहीये का बरं? अरे हॉस्पिटलला जातोय आपण. माझी मर्जी. असं नाही पिल्लू, तुला ताप आहे. राजा केवढंच आजारी आहेस तू. का गेला नाहीस तू 2 दिवस? मास्क लावलं का रे बाबू? नेऊन आणते दवाखान्यात. सगळं व्यवस्थित काल पण सांगितलं ग, पण त्यांनी सांगितलं होतं की एवढ्या दिवसाचा ताप असेल ना तरच चेक करता येते ते. काळजी करू नको, इथं जवळच आहे दवाखाना, येतो आम्ही पटमन. पण जर पेशंट असले तर उशीर लागू शकते. श्री रुमाल ठेव. चला आता आम्ही दवाखान्यात. ह्या असले नाटकं असतात, एवढा आजारी आहे तरी असलं चालू असतं सारखं. तर चला आता आम्ही दवाखान्यात जाऊन येतो. बघू डॉक्टर अंकल काय म्हणतात ते, आणि त्यानंतर मग पुढे घरी आल्यास मी सांगेनच तुम्हाला. गाडी मागे पार्क केली आम्ही आणि आलो आता हॉस्पिटलच्या इथे. चला, स्ट्रॉंग बॉय आहेस ना तू. चप्पल काढायची. हा इंजेक्शन दिलं तर मला चॉकलेट दिलंच करू देतो इंजेक्शन. बापरे, चॉकलेटवर इंजेक्शन. तर औषधं घ्यायला सांगितलं. उद्या माझी टेस्ट ताप नाही राहिली तर करायची आहे. लवकर तपासून रक्त नाही घेतलं म्हणजे थोडं घेतलं असतं. नाही घेतलं ते उद्या म्हणते. उद्या अजून त्यांची मीटिंग चालू होती. लयचे एकच नंबर झालाय. लय भारी. आणि श्रीला काय सांगितलं माहिती काय डॉक्टरनी? जेवायचं नाही आणि पाणी प्यायचं नाही. म्हणजे जे सांगितलंय ते नाही. आणि खेळायचं आणि फ्रुट्स नाही खायचे, पाणी नाही प्यायचं आणि खेळायचं. म्हणजे जेवढं सांगितलंय ना त्याच्या सगळं अपोजिट सांगणार होतं तुला. आणि आई आणि बोलायची त्याचं ब्लड घेतलं नाही कारण ते म्हणले आज मीटिंग आहे उद्या या. वाफ घ्यायच्या गोळ्या आणि गोळ्या का काढण्या. आणि मी चहा घेतोय बऱ्याच दिवसांनी. आणि श्रीला ना ते वाफ घ्यायच्या हे दिलेत, काढण्या दिल्यात. आणि सांगितलं डॉक्टरांनी की जरासं 3 टाइम वगैरे त्याला हे करा म्हणून. जरा खाण्यावर लक्ष द्या, पाणी पिण्यावर लक्ष द्या. ती दुसरे काय ग ती. त्याचं काय झालं, जेवढं त्याला सांगितलं त्याच्या पूर्ण अपोजिट. आजीला आल्या पाणी पिऊ नका म्हटलं, हे करू नका म्हटलं. तर चला आता चहा घेत होतो आम्ही. आणि रिमोट कंट्रोल, ते रिमोट कंट्रोल नाहीये. चला तर मग आजचा हा असा होता पूर्ण दिवस. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. इकडे औषधं वगैरे श्रीच्या आणून ठेवले, तो झोपलाय आता इकडच्या बाजूला. आणि रात्री वगैरे त्याला ताप आला तर म्हणून मग ते 8-8 तासांनी त्याला एक औषध आहे तापीचं ते, आणि 3 तासांनी एक आहे. तर ते पॅरलल देत राहावं लागणार आहे. सो असा सगळा एकंदरीत आजचा गुरुवारचा दिवस गेला. आणि 5वी माळ पण संपली. उद्या 6वी माळ. मे बी श्री जर व्यवस्थित छान ठणठणीत उठला तर उद्याचा ब्लॉग मी शूट करेन, अदरवाईज नाही करू शकणार आहे. म्हणजे उद्याचा ब्लॉग मग येणार नाही. सो बघू आता, ते त्याच्या हेल्थवर डिपेंड आहे. आणि उद्या त्याचं चेकअप, म्हणजे जर ताप आली त्याला आज रात्रभरात तर उद्या मात्र त्याचं ब्लड द्यायचंच आहे. आज डॉक्टरांची मीटिंग होती, आम्ही गेलो त्यावेळी अचानक, आणि काहीतरी इश्यू झालेला त्यामुळे मग ते
एक जस्ट त्याचा फॉलोअप घेतला त्यांनी आणि म्हटलं की ब्लड टेस्टसाठी उद्या या. सो त्यामुळे ते राहिले. तर चला या नोटवरच हा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.